नमस्कार, डेली होम कुकिंग फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही भेड्यावरती आंबोळ्या आणि त्यावरती डोसेसुद्धा बनवणार आहोत. चला तर मग हे बनवायला सुरुवात करूया. आता 3 वाटी तांदूळ भिजत ठेवले होते 6 तासासाठी आणि 3 वाटी तांदळांसाठी 1 वाटी उडदाची डाळ, त्यामध्ये 1 चमचा मेथी घालून 6 तासांसाठी भिजत ठेवले होते. आता ते 6 तास दोन्ही ह्याचे कंप्लीट झालेले आहेत. आता हे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला लावून झाले यापासून आपल्याला डोसे नाहीतर आंबोळ्या बनवायच्या आहेत. आता आपण हे मिक्सरला लावून एका टोपामध्ये काढून घेऊया. आता या टोपामध्ये तांदूळ आणि उडदाची डाळ मिक्सर लावून ह्याच्यात ओतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. आपण पाहू शकता दोन्ही मिश्रण जे आहे आपल्याला एकजीव करून ढवळून घ्यायचं आहे आणि रात्रभर हे फॉर्मॅट होण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे आंबण्यासाठी ठेवायचं आहे. आणि सकाळी उठून याचे डोसे बनवायचे किंवा इडल्या बनवायच्या, आपल्याला जे पाहिजे ते बनवायचं. कारण का हे डोस्याचं पीठच इडल्यांचं पीठ असतं. जे काही जिन्नस बनवणार ना ते खूप सुंदर आणि चविष्ट बनतं. आता आपण या टोपावरती 6 ते 7 तासांसाठी रात्रभर झाकून ठेवूया, जेणेकरून सकाळी उठून आपण याच्या आंबोळ्या किंवा इडल्या किंवा डोसे जे काही सोपं वाटेल ते करू. त्यासाठी आम्ही आज नारळाची चटणी बनवणार आहे. तर 1 वाटी ओलं किसलेलं खोबरं घेतलं आहे. हे आहे चण्याची डाळ, दोन चमचे आहे चण्याची डाळ, भाजलेली चण्याची डाळ, आणि 2-4 मिरच्या आणि लसूण आणि एक थोडंसं भेजरलेलं आलं. आता हे सर्व मिश्रण जे आहे ह्या भांड्यामध्ये करायचं आहे. आता ह्या भांड्यामध्ये सर्व मिश्रण ॲड कर. आणि कारण का आंबोळ्या बनवण्यासाठी खोबऱ्याची चटणी लागते आणि खोबऱ्याच्या चटणीबरोबर आंबोळ्या खूप सुरेख आणि चविष्ट लागतात. 4-5 पाकळ्या सोललेले लसूण टाकायचे. चमचा. आता हे मिश्रण आहे ना, आधी आहे ना असंच वाटून घेणार आणि मग थोड्या वेळाने पाणी घालणार. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा मिक्सर लावून घ्यायचं. वाव, खूप सुंदर अशी आपली नारळाची चटणी झालेली आहे ओल्या खोबऱ्याची. आता आपण हे ह्याच्यात ओतून घेऊया. ओतून घे. जी हॉटेलमध्ये असते ना तशीच झालेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा ढवळून घेऊया. आता ही आपली ओल्या खोबऱ्याची जी चटणी आहे ना त्याला आता आपण फोडणी करायची आहे. ह्या टोपामध्ये तेल गरम केलेलं आहे, यामध्ये फोडणी घालूया. आपण पाहू शकता. आता ही फोडणी जी आहे या चटणीवरती टाकली. खूपच सुंदर अशी आपली ही ओल्या खोबऱ्याची चटणी आंबोळ्यांबरोबर खाण्यासाठी तयार झाली आहे. आणि आता ही ढवळायची आपण. ढवळ. तेलामध्ये आम्ही राई आणि शंकेश्वरी मिरची ही टाकली होती फोडणीला आणि मग नंतर आपण ह्याच्यामध्ये ती फोडणी ओतली. बटाट्याची भाजी. आता आंबोळ्यांबरोबर खाण्यासाठी आम्ही बटाट्याची भाजी ऑलरेडी बनवलेली आहे आणि सोबतच आहे चटणी. आता सकाळी 6 वाजलेले आहेत. आता आपण हे उघडून पाहूया. चला, आपलं पीठ जे आहे ढवळून बघ. चला, जाळीदार असं पीठ आंबोळ्यांचं आलेलं आहे. चला, आता आपण ह्याच्या आंबोळ्या बनवून खायला घेऊया, म्हणजे चटणी बरोबर किंवा बटाट्याच्या भाजी बरोबर. आता आंबोळ्या बनवण्यासाठी आम्ही गॅसवरती भिडं आहे हे स्लो फ्लेमवरती तापत ठेवलं आहे. भिडं चांगलं तापलेलं आहे. आता ह्याला तेलाची कोटिंग करूया, म्हणजे तेल लावून घ्यायचं कांद्याच्या सहाय्याने.
आता या भिड्यावरती हे जे बेटर आहे आपण बनवून घेतलं होतं ते बेटर आपल्याला या भिड्यावरती टाकायचं आहे 1 चमचा. अशा पद्धतीने आंबोळ्या बनवल्या जातात. आणि थोड्या वेळ झाकण ठेवायचं. आता 2 मिनिटं झाली आहेत. झाकण उघडून पाहूया. वाव, खूपच अशी जाळीदार अशी आपण बनवलेली आंबोळी तयार झाली आहे. आपण पाहू शकता मस्तपैकी हलकी फुलकी. हे चांगलं असं पीठ आल्याचं लक्षण आहे. आता आपण हे परत या सरळ करून घ्यायची. बघा किती मस्त असं सोनेरी रंग आलेला आहे. आपण पाहू शकता. स्पंजी झाली आहे ना. बघा आपण जे रात्रभर पीठ फॉर्मेट होण्यासाठी ठेवलं होतं ना ते फॉर्मेट झाल्यानंतर स्पॉन्जी अशी आपली आंबोळी होते. आता आपण काढून घेऊया. मस्तपैकी मऊ मऊ लुसलुशीत अशी आपली आंबोळी तयार झाली आहे. चला आता आपण या डिश मध्ये काढून घेऊया. एक प्रकारे आपला हा मराठी लोकांचा आंबोळी बनवलाय ना तो पिझ्झा पावच झाला. बघा किती सुंदर असं मस्त दिसते. पिझ्झा पाव पेक्षा सुंदर दिसत आहे. आता पुन्हा एकदा आपण दुसरी एक आंबोळी बनवायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी पुन्हा एकदा कांद्याच्या साहाय्याने आपण याला तेल लावून घ्यायचं भिड्याला. आंबोळ्या बनवता आल्या पाहिजे अशा प्रकारे आंबोळ्याचं मिश्रण आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. बस 2 चमचे टाकायचे. डाळीचा चमचा वापरायचा. बघा टाकता टाकता त्याला जाळी यायला लागली आहे. आता याच्यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. मऊ मऊ मस्तपैकी लुसलुशीत होते. 2 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून पाहूया. वाव, खूप सुंदर अशी आपली आंबोळी झालेली आहे. मऊ मऊ लुसलुशीत अशी. वाव, सोनेरी टेक्स्चर कसा मस्त आला आहे पाहू शकता आपण. आणि फुगली सुद्धा आहे. आता आपण ही पुन्हा एकदा त्या मगाच्या डिश मध्ये काढून घेऊया. अगदी पिझ्झा ब्रेड जसा असतो ना तसाच बनतो. फक्त ही आपली मराठमोळी आंबोळी आहे. आपण या ठिकाणी डोसा बनवूया. चला पेपर डोसा बनवण्यासाठी अशा प्रकारे बेटर टाकलं आहे आणि पुन्हा 2 मिनिटासाठी किंवा 1 मिनिटासाठी झाकण ठेवलं. आता हे झाकण उघडून पाहूया. वाव, वाफ पण चांगली येत आहे आणि कडेकडेने आपण पाहू शकता जो डोसा बनवायला भिड्यावरती टाकलं होतं ना ते सुद्धा सुटत आहे. आता यावरती आपण एक काम करूया. जी बटाट्याची भाजी आपण बनवली होती ना या ठिकाणी आपण पाहू शकता ती आपण या डोस्यावरती टाकूया. म्हणजे डोसा फ्रँकी तयार होईल. चला अशा प्रकारे डोसा फ्रँकी आपण बनवली. चला आता हे एका डिश मध्ये काढून घेऊया. आता हे आपण चांगल्या प्रकारे दुमडून घेऊया. खरपूस असं झालेली आहे. आपण पाहू शकता सुंदर अशी आपला डोसा तयार झालेला आहे. चला हा आता आंबोळी बरोबर आपण एक छोटासा डोसा बनवला आहे. म्हणजेच बटाटा घालून आपण मिनी फ्रँकीज बनवली आहे. बोला चटणी दाखव. आता याच्या बरोबर चटणी पण खायला घेऊया. तर ह्या साईडने दुमड कुरकुरीत झालाय. कुरकुरीत असा डोसा फ्रँकी तयार झाली आहे. आपण आता ही चटणीच्या साहाय्याने डोसा फ्रँकी खायला ठेवू इकडे. वाव, खूपच सुंदर आपला डोसा फ्रँकी तयार झाला आहे. भिड्यावरची डोसा फ्रँकी. अशा प्रकारे आम्ही डोसा फ्रँकी बनवली. आपण पाहू शकता. बघा खरखरीत असा आवाज येत आहे.
कुरकुरीत अशी. अशा प्रकारे आम्ही भिड्यावरती आंबोळ्या बनवून झाल्यानंतर पुन्हा डोसे पण बनवले. म्हणजे भिड्याच्या साईजचेच आपण डोसे बनवलेले आहेत, त्याच्यामध्ये भाजी टाकून मसाला डोस्यासारखा प्रयत्न केला. पण ही रेसिपी तुम्हाला आवडली ना तर नक्की घरी करून पहा. भिड्यावरतीच डोसे पण बनवा, बटाट्याची भाजी बनवा आणि ओल्या खोबऱ्याची चटणी बनवून यासोबत खायला घ्या. चव कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.